नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमोद मोती. माझ्या यूट्यूब चॅनलच्या सर्वांचा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एम्प्लॉयरचा पी एफ ECR कसा फाईल करायचा, म्हणजेच पी एफचं रिटर्न कसं फाईल करायचं. तर जास्त न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला EPFOच्या साईटला यायचं आहे. पी एफच्या साईटला आल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथं पी एफ पेमेंट ह्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. ECR/रिटर्न फाईल यावर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला इथं ECR अपलोड हे बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं डाउनलोड ECR फाईल दिसत आहे. इथं तुम्हाला ज्या मंथचा रिटर्न फाईल करायचं किंवा ECR फाईल करायचं आहे त्याचं तुम्हाला इथं मंथ चॉईस करायचं आहे. त्यानंतर फाईल टाईप तुम्हाला ECR निवडायचं आहे. जर एका महिन्याची आपण ECR फाईल केलेला असेल आणि त्यात जर कुठल्या व्यक्तीचा PF भरायचा राहिला असेल तर तुम्हाला ॲरियर्स ही फाईल सिलेक्ट करायची आहे. आता आपण रेग्युलर भरत आहोत त्यामुळे ECR डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथं अशी एक फाईल येईल. ही फाईल आलेली आहे. आता हे बघू शकता, इथं तुम्हाला हे सगळे एम्प्लॉईचे ऑटोमॅटिक नावं येऊन जातील. ते आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हे सर्व जणांचे तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला ग्रॉस सॅलरी म्हणजेच ग्रॉस वेजेस टाकायचे. इथं प्रत्येकाची EPF वेजेसमध्ये आपली बेसिक DA टाकायची आहे. EPS वेजेसमध्ये पण तुम्हाला बेसिक DA टाकायचं आहे. EDLI वेजेसमध्ये पण तुम्हाला 7,000 म्हणजेच बेसिक DA टाकायची. म्हणजे ह्या तिन्ही कॉलममध्ये तुम्हाला बेसिक DA टाकायचे. त्यानंतर EPF कॉन्ट्रीब्युशनमध्ये आपल्याला 12% आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर EPS वेजेसमध्ये मला 8.33 काढायचं आहे आणि EPFमध्ये 3.67. हे कशावरून काढणार तर इथं तुम्ही बघू शकता, इथं EPF आहे तर EPF ह्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे 12% काढायचं आहे. EPS मधून इथं EPS वेजेसवर 8.33 काढायचं आहे. त्याचबरोबर इथं EPS म्हणजेच इथं EDLI वर तुम्हाला 3.67 काढायचे. असं काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही सेव्ह फाईल करायची. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह ॲज म्हणायचं आहे. सेव्ह ॲज म्हणल्यानंतर तुम्हाला फोल्डरला कुठं चॉईस सेव्ह झाली पाहिजे इथं सिलेक्ट करायचं आहे आणि इथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे CSV कॉमा हे तुम्हाला काय करायचं आहे फाईलवर क्लिक करून सेव्ह म्हणायचे आहे. सेव्ह म्हटल्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे येईल तर येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर तुमची ही फाईल सेव्ह झालेली आहे. आता तुम्ही काय करू शकता, हे त्या फोल्डरला जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. तर इथं बघू शकता आपण फोल्डरला आलो तर फोल्डरला ऑलरेडी फाईल आलेली आहे. आणि हे काय करायचं तुम्हाला इथं राईट क्लिक ओपन करायचं आहे. ओपन विथ नोटपॅड केल्यानंतर ना तुम्हाला इथं अशा प्रकारे नोटपॅड येईल. नोटपॅड आल्यानंतर तुम्हाला काय करायचे, वरची जी काही हेडलाईन आहे जे आपण दिलेले ते काय काढून टाकायचं आहे, तर एडिट करायचं आहे. एडिट केल्यानंतर इथं काय करायचं आहे रिप्लेस वर क्लिक करायचं. रिप्लेस केल्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला इथं सोलपुरम टाकायचं आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता इथं सोलपुरम दिसत आहे बरोबर. हे आपल्याला काय करायचे असे एक सिम्बॉलमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचे आहेत. त्यासाठी इथं तुम्हाला सोलपुरम टाकायचं आहे आणि हे तुम्हाला सिम्बॉल टाकायचं आहे. हे सिम्बॉल टाकल्यानंतर काय करायचं सोलपुरमच्या जागेवरती चिन्ह किंवा सिम्बॉल जाईल. तर इथं रिप्लेस ऑल म्हणायचं आहे. रिप्लेस ऑल म्हटल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं सोलपुरम निघून इथे सिम्बॉल आले आहे. हे काय करायचं सेव्ह ॲज म्हणायचं आहे. सेव्ह ॲज म्हटल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं सेव्ह करायचं आहे टेक्स्ट फाईलमध्ये. आता इथं ऑलरेडी आहे म्हणून इथं तुम्हाला करायचं काहीतरी तुम्हाला हे इथं टाकून सबमिट करायचं आहे. आता इथं सेव्ह केल्यानंतर ना तुम्ही इथं बघू शकता मी आता ही सेव्ह केलेली आहे फाईल, ही सेव्ह झालेली आहे. तर तुम्हाला काय करायचं, ही फाईल तुम्हाला अपलोड करायची आहे PFच्या साईडला. तर इथं तुम्हाला याचं ECR फाईल अपलोड इथं क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्ही जो मंथ निवडला होता त्या मंथला काय करायचं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं जी डिस्बर्समेंट डेट म्हणजे तुमचं सप्टेंबरचं पेमेंट आपण कोणत्या तारखेला दिलं हे तुम्हाला इथं डिक्लेअर करायचं आहे. डिक्लेअर केल्यानंतर तुम्हाला इथे ती फाईल चूज करायची आहे, आपण जी काही टेक्स्ट फाईल जनरेट केली होती. आता इथं बघू शकता हे बघा ECR22 आपण केली होती. ओपन करायचे आहे आणि ECR वर करायचं आहे. जर ॲरियर्स फाईल करायचं तर ॲरियर्सवर करायचे आणि इथं तुम्हाला टाकायचं आहे सॅलरी सप्टेंबर 22 जी काय असेल ते ऑगस्ट सॅलरी किंवा सप्टेंबर जी कुठल्या मंथचं तुम्ही भरत आहे ते आणि अपलोड म्हणायचे आहे. अपलोड म्हणल्यानंतर तुम्हाला काय होईल, जी काय टेक्स्ट फाईल आहे ते सक्सेसफुली अपलोड झालेली आहे. जर काय एरर आलेलं असेल तर तुम्हाला इथे एरर फाईल टेक्स्ट फाईलमध्ये येऊन जाईल.
ते ओपन करून तुम्ही क्रॉस चेक करून ते सॉल्व्ह करायचं आहे. आधी तर आपण हे व्हेरीफाय करायचं आहे, कारण की आपलं जे काय ते सगळं बरोबर आलेलं आहे, म्हणजे काय एरर आलेलं नाही. व्हेरीफाय म्हणल्यानंतर तुम्हाला ओके म्हणायचं आहे. ओके म्हणल्यानंतर तुम्हाला इथं प्रिपेअर चलन ऑप्शन येईल. प्रिपेअर चलनवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही एकदा क्रॉस चेक करायचं आहे सगळं डाटा बरोबर आहे का नाही. त्याचबरोबर तुम्हाला इथं जे काय नंबर ऑफ एम्प्लॉय होते, आणि जर तुमचे एक्सक्लुडिंग एम्प्लॉय म्हणजे जर 5 असतील तर तुमचे 3 एम्प्लॉय घेतले, म्हणजे 2 एम्प्लॉय आपण सोडलेले आहेत. त्या 2 एम्प्लॉई सोडल्याची सॅलरी किती हे टाकायचं. ते इथं झिरोच आहे. आपण सगळ्या एम्प्लॉईचं पी एफ भरतोय. आणि इथं जनरेट चलनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं फायनलाइजवर लॉकवर चिन्हावर क्लिक करायचं आहे. ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर तुम्हाला इथं पे नावचा बटन ऑप्शन येईल. इथं पे नाववर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची बँक चॉईस करायची आहे आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर तुम्हाला प्लीज वेट करायचं आहे, आणि इथे तुम्हाला तुमची बँक जी काय असेल ती निवडून तिथे जे काही क्रेडेन्शियल असतील ते टाकायचे आहेत. इथं मी बँकेची क्रेडेन्शियल टाकत आहे आणि इथं लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हणल्यानंतर तुम्हाला इथं असं चलन येऊन जाईल. हे एकदा चेक करून कन्फर्म म्हणायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला बँकेच्या मोबाईलवर जो रजिस्टर आहे तो ओ टी पी येईल. तो ओ टी पी काय करायचा आपल्याला इथं टाकायचा आहे. ओ टी पी आलेला आहे आणि इथं कन्फर्म म्हणायचं आहे. कन्फर्म म्हणल्यानंतर तुमचं काय होईल, पेमेंट सक्सेसफुली झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं पी एफचं ECR म्हणजेच काय पी एफचं रिटर्न किंवा पी एफचं चलन असं फाईल करू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. असेच मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.